आनीक आमी हांगासर जमल्या युवा सृजन पुरस्कार आणि गोवा स्टेट कल्चरल अवॉर्ड ह्या दोन्ही पुरस्कारा खातीर आमी सगळे हांगासर जमल्या। व्यासपीठाचेर आसात आमचे कला आणि सांस्कृतिक मंत्री बाब गोविंद गावडे। ह्या कार्यक्रमा खातीर खास अतिथी म्हणून आमच्या मध्ये उपस्थित आसात बाब महेश कोठारे, आमदार म्हणजे मित्र बाब रेजिनाल्ड कमलाकर माळशी सगुणजी, त्याचबरोबर मिलिंद माटे, व्यासपीठाचेर आशिल्ले सगळे अवॉर्डी, समोर आशिल्ले प्रेक्षकात सगळ्यांचे युवा पुरस्कार विजेते आणि कल्चरल पुरस्कार विजेते हांचे सगळे घरचे आणि गोंयांतल्या साहित्यीक, सांस्कृतिक आणि युवा पुरस्कार विजेत्या खातीर खास करून तांचे अभिनंदन करूं आयिल्ल्या म्हज्या मोगाळ भावांनो आनी भयणांनो, खरें म्हणजे सगळ्यात पयलीं आनी व्हडल्यो ताळयो जावपाक जाय। हो पुरस्कार सिलेक्ट करपा खातीर जी आमची टीम आसली ती फुडें बसल्या, तांच्या खातीर नेटान एकदां ताळयो मारात। कारण पुरस्कार मेळ्ळ्या उपरांत तेंचो व्हिडियोज तुमी सगळ्या जाणांनी पळयले आणि व्हिडियोज पळयल्या उपरांत कोणूच खंयसरूच म्हणचो ना की हाच्या खातीर कोणी तरी पार्सलिटी केली किंवा कोणी तरी प्रेशर लायलो अशें कोणूच म्हणचो ना। कारण आय एम सॅटिस्फायड की ज्या पद्दतीचे पुरस्कार तुम्ही चूज केल्या, एका पेक्षा एक ज्यांचे कला क्षेत्रात काम आसा, साहित्य क्षेत्रात काम आसा, नाटक क्षेत्रात काम आसा, तियात्र क्षेत्रात काम आसा, हांव तेंच्या डिटेलात वचना। कारण आमी सगळ्या जाणांनी व्हिडिओच्या माध्यमांतल्यान तांचे पुराय जीवन प्रवास आमी सगळ्यांनी पळयला आणि खरोखरूच ह्या पद्दतीन तांच्यांनी ह्या जीवन आनी कलेक वाहून घेतलेले आसा। सदोतीच हांव महेश कोठारी साहेब आपलं मी खूप खूप अभिनंदन पण करतो। आपण मुद्दामून या ठिकाणी आला आणि आपण गोव्याबद्दल केलेले गौरव उद्गार खरोखरच म्हणजे आम्ही असं म्हणत नाही आम्ही सिंगापूरशी कंपेअर करतोय, पण पूर्ण देशातल्या सर्वात छोट्या स्टेट्समध्ये आम्ही आमची स्टेट्स वेल मेंटेन ठेवायचा प्रयत्न पण करतो आणि चांगल्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला आपण जे तयार करू शकलो ते फक्त आणि फक्त मोदीजींच्या आशीर्वादामुळे, अदरवाईज आम्हाला ते शक्य झालं नसतं। कारण एवढ्या छोट्या स्टेटमध्ये छोट्याशा बजेटमध्ये हे पॉसिबल नाही। मोदीजींचा आशीर्वाद असल्या कारणाने एवढ्या चांगल्या पद्धतीने आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी रेडी करू शकलो। मी सदोदित म्हणत असतो की म्हणजे गोव्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट या दोन गोष्टीवरती आम्ही भर देतो। इन्फ्रास्ट्रक्चर तर आम्ही सरकार स्वतःचे पैसे म्हणून करत असतो, पण ह्युमन रिसोर्स म्हणजे माणूस घडवण्यासाठी हा माणूस घडवत असताना दोन रीत्या, एक त्याला आपण शिक्षण कसल्या पद्धतीचं द्यायचं, त्याला स्किलिंग, रिस्किलिंग, अपस्किलिंग यावरती सरकार काम करू शकतो, पण खऱ्या अर्थाने माणसामध्ये माणुसकी जी घडवायची आहे आणि त्या खऱ्या म्हणजे खरोखरच त्याला कला आणि बाकी हे सगळं साहित्य याच्याशी जर जोडायचं असेल तर ते सरकार जोडू शकत नाही, तर त्याला ही गोव्यातील माती आणि गोव्यातील कलाकार हेच ते करू शकतात। आणि त्याच कारणाने आजपर्यंत म्हणजे आपण बघतोय की म्हणजे मनोहरराय सरदेसाहेब असून की बाकी सगळेजण जे साहित्यिक बाकीबा बोरकर असेल किंवा आपण म्हणतोय की मनोहर साहित्यातले भजन सम्राट मनोहरबुवा शिरगावकर असेल, यामुळेच गोव्यामध्ये ही भजन परंपरा जन्माला आली। भजन परंपरा म्हणजे आम्ही एकदा कंपेअर करतोय की महाराष्ट्रातल्या एवढ्या मोठ्या प्रदेशामध्ये तर उद्या म्हणजे संगीत नाटक जर करायचं झालं तर डेफिनेटली पहिल्या 3 मध्ये आम्ही असू। एवढ्या कॉम्पिटमध्ये तुमच्या बरोबर आम्ही सातत्याने आजही आहोत की पहिल्या 3 मध्ये पूर्ण देशात जर मराठी नाटक जर झालं पहिल्या 3 मध्ये आम्ही असतो। आणि भजन परंपरा जर म्हणजे भजनाची जर कुठं देश लेवलवरती स्पर्धा झाली तर त्या भजन स्पर्धेमध्येही आम्ही पहिले असू हे मी म्हणजे सांगू शकतो। कारण गोवा जरी छोटासा असला तरी या छोट्याशा गोवामध्ये म्हणजे चांगल्या पद्धतीने जसं नाटक आणि भजन करणारे लोक आहेत त्याच पद्धतीने ग्लोबल लेवलवरती पोहोचवणारं तियात्र सुद्धा तेवढ्या चांगल्या पद्धतीने सादर करणारे तियात्रिस्ट आणि कलाकार आमच्याकडे आहेत। आजही गोव्यातील तियात्रिस्ट आणि कलाकार हे ग्लोबल लेवलवरती म्हणजे पोर्तुगाल असेल, फ्रान्स असेल, ऑस्ट्रेलिया असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने नॉट ओनली द गोवन कम्युनिटी पण ज्या ठिकाणी बाकीचीही कम्युनिटी आमचं तियात्र पाहण्यासाठी तिथे येतात। त्यामुळे तियात्र या सुद्धा म्हणजे जे कलाकार त्या ठिकाणी सादर करतात त्यांचंही मी खूप खूप अभिनंदन करतो। मल्टी लँग्वेजमध्ये आणि तियात्र या ग्लोबल लेवलवरती नेण्यासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि ह्या तियात्र पाहण्यासाठी सुद्धा खूप मोठी लोक त्या ठिकाणी येतात। म्युझिक याबद्दल तर सांगायलाच नको, ज्या पद्धतीने भजन, हार्मोनियम, पेटी, तबला आणि मांडोलिनापासून ती बाकी सगळे आमचे सगळे जे म्युझिक लवर आणि म्युझिक वाजवणारी जे लोक या ठिकाणी आहेत
मला नाही वाटत की अजून अशा पद्धतीने ही परंपरा जपणारी लोक अजून दुसऱ्या कुठेही असणार नाही. सरकार फक्त त्यांना अशा पद्धतीने सहकार्य देण्याचं काम हे सातत्याने करत आलेलं आहे. आमच्या या ठिकाणी आर्ट कॉलेज, म्युझिक कॉलेज आणि थिएटर कॉलेज ही सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आम्ही सांभाळतो आणि चांगले कलाकार निर्मिती व्हावे यासाठी सातत्याने आमचा प्रयत्न असतोय. आपण सांगितलं की गोवा ही तशी म्हणजे रंगभूमी आहे, कलाकारांची भूमी आहे. गोव्यामध्ये म्हणजे ज्या पद्धतीने एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवा तुम्ही ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या खालती चित्रनिर्मितीसाठी सातत्याने आम्ही सहकार्य करतोय. कोकणीमध्ये किंवा पिक्चर काढण्यासाठी आमची स्कीम आहे. त्यामध्ये जर आता मराठी आणि कोकणी किंवा गोव्यातील कलाकार असेल तर त्या स्कीमचा आम्ही विचार करू. पण तुम्ही आमच्या गोव्यातील कलाकारांना त्यामध्ये सहभागी करून घ्याल तरच त्याचा आम्ही नक्कीच विचार करून घेऊ. म्हणजे गोव्यातील कितीतरी मराठी याच्यामध्ये सुद्धा काम करणारे बरेच कलाकार आहेत. अशांसाठी आम्ही सातत्याने विचार करतो. मी म्हणेन की गोव्यामध्ये आपली कला ही सातत्याने खूप मोठ्या प्रमाणाने लोकांनी, मी सरकारने म्हणत नाहीये, कारण कला जर म्हणजे आपण ज्या पद्धतीने परंपरेने आणि ती टिकवून ठेवायचं काम हे फक्त आणि फक्त कलाकार करू शकतात. आणि त्या फक्त इथं म्हणजे कलेच्या क्षेत्रामध्ये बऱ्याच राज्यामध्ये ती घराणी असतात. पण या ठिकाणी मी घराणी म्हणणार नाहीये. या ठिकाणी ते आपल्याला इतर कलाकारांना निर्मिती करण्याचं काम हे इररिस्पेक्टिव्ह ऑफ देअर फॅमिली दे आर डुईंग. दॅट्स वाय दे आर फेलिसिटेटेड एव्हरीवेअर. अदरवाईज काही ठिकाणी ठराविक लोक आहेत त्याचसाठी निर्मिती करण्याचं काम करतात. बट इररिस्पेक्टिव्ह ऑफ द कास्ट अँड क्रीड दे आर ऑलवेज प्रमोटिंग दिस टाईप ऑफ कलाकार हे ते प्रमोट करण्याचं काम हे सदोदित करतात. गोवा सरकार हे गेली कित्येक वर्ष अशा पद्धतीचे कार्यक्रम करतात आणि त्यातल्या त्यात भर म्हणजे आमच्या आर्ट अँड कल्चर मिनिस्टर श्री गोविंद गावडे दरवर्षी नवीन अवॉर्ड कुठल्याही पद्धतीचा घालून तेही काम करण्याचं म्हणजे यावेळी युवा सृजन पुरस्कारामध्ये त्यांनी घातलेली कलावृद्धी पुरस्कार हा त्याने ऍड केलेला आहे. आणि अशाच पद्धतीचे लायब्ररियन असेल किंवा लायब्ररी असेल म्हणजे चांगली लायब्ररी जरी मेंटेन करायची असेल तरी हा पुरस्कार खूप महत्त्वाचा असतो. मला वाटतं मी फक्त गोव्यातील सगळ्या युवक आणि युवतींना आव्हान करेन म्हणजे वरती बसलेल्या सगळ्या कलाकारांकडनं आपण कितीतरी मोठ्या प्रमाणात आपण शिकू शकतो आणि शिकण्यासारखं त्यांच्याकडं खूप काही आहे. या सगळ्या म्हणजे फक्त म्हणजे आपण जसं नोकरी आणि नोकरी ह्याच्याच मागं न लागता आपला व्यवसाय असेल किंवा व्यवसाय सांभाळून किंवा नोकरी सांभाळून कलेची वृद्धी व्हावी म्हणूनही यांच्याकडून खूप काही घेण्यासारखं आहे. आपल्या सगळ्यांनी या सगळ्यांकडून घ्यावं. ज्यांना यूथ अवॉर्ड मिळालेले आहेत त्यांचंही मी खूप खूप अभिनंदन करतो. यू पीपल आर द रोल मॉडेल फॉर द स्टेट आणि स्टेट यूथ. डेफिनेटली आपलं काम आपल्या हातून यापुढेही असंच खूप चांगलं काम गोव्यासाठी आणि कालांतराने भारत देशासाठी व्हावं. आपल्याला लॉंग रन मी म्हणेन की युवा सृजन पुरस्कार घेणारे सगळेजण पुढच्या 30 वर्षानंतर आम्हाला इथं पण परत एकदा दिसू ही आपल्या सगळ्यांसाठी शुभेच्छा. गोव्या सरकारच्या वतीने मी सदोदित अशा पद्धतीचे युवा सृजन आणि कल्चरल अवॉर्ड सगळ्यांना शुभेच्छा देत असताना गोव्यामधला हॅपीनेस इंडेक्स वाढवायचं काम जर कोण करत असाल तर आपण सगळेजण करतात. हॅपीनेस इंडेक्स म्हणजे आपण म्हणतोय की एखाद्या राज्याचं हे मूल्यमापन तिथल्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती तर होत असतेच पण त्याचं खरं मूल्यमापन आपण जसं सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल ज्याला म्हणतोय की त्या गोव्यामध्ये एन्व्हायरमेंट कसं आहे, त्या गोव्यामध्ये म्हणजे सगळ्यांना पाणी, रस्ता, वीज हे सगळं कसं आहे आणि सर्वात शेवटी ज्याला आपण म्हणतोय की त्या गोव्यामध्ये हॅपीनेस इंडेक्स किती आहे, लोक आनंदित किती आहे. जीएसडीपी गोव्यातला सर्वात उंच आहे पण लोक आनंदित किती आहेत हे जर मोजण्याचं मापतंत्र सरकारने सुरू केलं तर गोवा हा 1 नंबरवरती असणार आणि ते सगळे काम आपण सगळेजण करतात एवढंच मी सांगेन. आणि परत एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय गोवा. मनपूर्वक धन्यवाद आदरणीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत. आपल्या या उत्स्फूर्त आणि प्रेरणादायी अशा